नमस्कार VSH या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते। तर आज आपण पाहणार आहोत स्टँडर्ड 6चा सायन्सचा चॅप्टर 5 सबस्टन्सेस इन द सराउंडिंग्स देअर स्टेट्स अँड प्रॉपर्टीज। याचा सेकंड पार्ट आपण इथे घेऊन आलो आहोत। चला तर मग आता सुरुवात करूया। क्वेश्चन 6 व्हॉट विल हॅपन इफ अँड वाय। असे केले तर काय होईल आणि का। त्याचा क्वेश्चन ए आहे नेल्स आर मेड ऑफ प्लास्टिक। खिळे प्लास्टिकचे बनवले तर काय होईल आणि का। तर याचं आन्सर आहे इफ नेल्स आर मेड ऑफ प्लास्टिक दे विल नॉट बी एबल टू पियर्स थ्रू अदर सबस्टन्सेस ऑन बीइंग पुश्ड और फोर्स्ड बाय अ हॅमर। प्लास्टिक लॅक्स प्रॉपर्टी ऑफ हार्डनेस। आता क्वेश्चन बी अ बेल इज मेड ऑफ वूड। घंटा लाकडाची बनवली तर काय होईल। तर याचं आन्सर आहे if bell is made of wood it will never make a ringing sound. A wooden bell does not have property of being sonorous. Sonority is the property of metals to produce ringing sound. आता क्वेश्चन सी रबर इज नॉट फिटेड ऑन पेअर ऑफ टॉंग्स। पकडला रबर बसवले नाही। आता याचा आन्सर आहे रबर इज अ बॅड कंडक्टर ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी. इट विल नॉट अलाउड टू हीट पास टू द हँड्स हँडल ऑफ द टॉंग्स thus protecting us. Pair of tongs are made up of metals which conduct heat and electricity. They have five property of thermal conduction and electrical conduction. If rubber is not fitted on pair of tongs, we will not be able to lift hot object with it. आता क्वेश्चन डी अ नाइफ इज मेड ऑफ वूड। तर याचं आन्सर आहे वूड डज नॉट हॅव प्रॉपर्टी ऑफ मेलॅबिलिटी therefore the edge of the wooden knife will be blunt, hence we will not be able to cut anything with it. आता क्वेश्चन ई an X is made of rubber. तर याचं आन्सर आहे इफ an X is made of rubber it will not be used to cut wood or tree. Rubber does not have the property of hardness that is required to push through cut it. क्वेश्चन 7 who am I. मी कोण। आता याच्यातला क्वेश्चन ए आहे आय एम फाउंड इन थर्मामीटर. आय मेजर युअर टेम्परेचर. तुमचा ताप मोजतो तापमापीत मी असतो। तर आता याचा आन्सर काय असेल बरं। तर याचं आन्सर आहे मर्क्युरी। आता क्वेश्चन बी आय मेक थिंग्स हॉट और कोल्ड. माझ्याशिवाय गरम नाही थंड नाही। तर याचं आन्सर आहे हीट। आता क्वेश्चन सी आय हॅव अ नो शेप वॉट एव्हर. मला कोणताही आकार नाही। तर याचं आन्सर आहे लिक्विड गॅसेस। तर आता क्वेश्चन डी आहे आय डिझॉल्व इन वॉटर बट नॉट इन केरोसिन. पाण्यात विरघळतो रॉकेलमध्ये विरघळत नाही। तर याचं आन्सर आहे सॉल्ट। आता क्वेश्चन 8 आहे व्हाय डज दिस हॅपन. असे का होते। त्याच्यातला क्वेश्चन फर्स्ट आहे कोकोनट ऑइल थिकेन्स इन विंटर. हिवाळ्यात खोबऱ्याचे तेल घट्ट झाले। तर याचं आन्सर आहे कोकोनट ऑइल इज इन लिक्विड स्टेट. इन विंटर द सराउंडिंग टेम्परेचर atmospheric temperature start decreasing. Coconut oil starts cooling or losing heat. It changes to solid state. Thus coconut oil thickens in winter. आता क्वेश्चन बी kerosene left open in dish disappears. तर याचं आन्सर आहे when kerosene is left open in a dish it is exposed to surrounding temperature. As the temperature is more kerosene starts continuously evaporating and finally disappears. आता क्वेश्चन सी the fragrance of incense sticks lighted in one corner of a room spread to the other corner. एका कोपऱ्यात लावलेल्या अगरबत्तीचा वास दुसऱ्या कोपऱ्यात आला। तर याचा आन्सर आहे the fragrance of incense stick is given out in the form of scented vapors. As vapors are in gaseous state the gas molecules spread out in the room. The molecules of gas move very fast and there are no forces to stop them from going apart. Therefore the fragrance of incense sticks lighted in one corner of room spread to the other corner. आता क्वेश्चन डी आहे what you seen in the picture. तुम्हाला या चित्रामध्ये काय दिसते। तर इथे एक चित्र दिले आहे आणि त्यावरून आपल्याला आन्सर लिहायचे आहे। तर याचे आन्सर आहे द मास ऑफ प्लास्टिक बॉल इज लेस दॅन ॲन ॲपल. These differences is because of their densities. Since an apple has greater density, it will sink to the bottom. On other hand, the plastic ball has lesser density. It will float over water surface. तर अशा प्रकारे आपल्या इथे सगळे क्वेश्चन आन्सर आपण सॉल्व करून झालेले आहे। जर तुम्हाला काही क्वेरीज असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर
चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.